हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू कॉम्प्युटर कोल्हापूर यूट्यूब चॅनेल. आज आपण तुमच्यासाठी फोटोग्राफर लाईन, त्यानंतर शेअर मार्केटसाठी, डिझायनिंगसाठी, गेमिंग पर्पज जर तुमचा यूज असेल तर कमीत कमी बजेटमध्ये विथ गेमिंग लुक पद्धतीने आपण कॅबिनेट यामध्ये यूज करणार आहे. जे इल्ट एस सोबत येतं, म्हणजे याच्यात इंटरनल एस सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. i5 11 जनरेशनचा प्रोसेसर आहे. 11400F चा प्रोसेसर यामध्ये आपण यूज केलेला आहे. Asusचा 510ME मदरबोर्ड त्यामध्ये यूज केलेला आहे आपण. तसेच 8GB गेमिक्स मध्ये आपण XPG एडेटा 3200 मेगाहर्ट्ज मध्ये रॅम यूज करणार आहे. 256 SSD प्लस 2TB हार्ड डिस्क स्टोरेजसाठी आपण यामध्ये यूज करत आहे. तर मग याचं अनबॉक्सिंग आता आपण करून बघूया आणि हे फिटिंग साठी घेऊया. यामध्ये फिंगरचं RGB ब्रुनो SG हे कॅबिनेट यूज करणार आहे. ते ओपन करून बघूया. आपण यामध्ये Asusचा प्राईम H510ME हा मदरबोर्ड यूज करत आहे. हा फुल्ली सील पॅक आहे. तुम्ही चेक करू शकता याचं सील. त्याचा सिरियल नंबर पण इथं मेन्शन केलेला आहे. वॉरंटीसाठी तुम्ही सिरियल नंबर चेक करू शकता. Asusचं सील पण याच्यामध्ये येते. आपण यामध्ये i5 11 जनरेशनचा प्रोसेसर यूज करत आहे. 11400F हा प्रोसेसर आहे. याचं सील पॅक तुम्ही चेक करू शकता. हा फुल्ली सील पॅक आहे. याचा सिरियल नंबर पण इथं मेन्शन केलेला आहे. तुम्ही सिरियल नंबर पण बघू शकता. इथं सिरियल नंबर मेन्शन आहे. हा फुल्ली सील पॅक आहे. आपण यामध्ये रॅम XPG एडेटा गेमिक्स D30 8GB 3200 मेगाहर्ट्ज मध्ये आपण रॅम यामध्ये यूज करता. ही फुल्ली सील पॅक आहे. सील चेक करू शकता तुम्ही. दोन्ही साईडला याचं सील मेन्शन येतं. EVM चे आपण 256GB SSD याच्यामध्ये ऍड करताय. EVM मध्ये 256ची SSD आहे. ती पण आपण याच्यामध्ये फीड करणार आहोत. आपण यामध्ये नेक्स्ट्रॉन मध्ये 2GBचं ग्राफिक्स कार्ड यूज करत आहे. 2GB DDR3 मध्ये GT 610 एनफोर्स मध्ये ग्राफिक्स कार्ड यूज करत आहे. ते पण फुल्ली सील पॅक आहे. तुम्ही चेक करू शकता याचं सील. यामध्ये तुम्ही चेक करू शकता WD मध्ये आपण 2TB हार्ड डिस्क ऍड करणार आहे. याचा सिरियल नंबर पण इथे मेन्शन केलेला आहे. फुल्ली सील पॅक आहे. चेक करू शकता याचं सील. आपण यामध्ये LGचा मॉनिटर यूज करणार आहे. 24MP400 याचं मॉडेल आहे. मॉडेल नंबर तुम्ही चेक करू शकता. हा फुल IPS मध्ये येतो. फ्लिकर सेफ आहे. याच्यात AMD फ्री सिंक्रोनायझेशन आहे. 3 साइड व्हर्टिकल बॉर्डरलेस मध्ये डिझाईन याचं तयार केलेलं आहे LGने. याचं अनबॉक्सिंग करून बघूया.
आत्ताच आपलं बिल्ड कम्प्लीट झालेलं आहे. तुम्ही चेक करू शकता बिल्ड कशा पद्धतीने झालेलं आहे ते. त्या सीपीयू सोबत आपण एलजीचा मॉनिटर 24 इंच IPS मध्ये यूज करताय. तसंच HP मध्ये USB कीबोर्ड माऊस कॉम्बो यूज करताय 150चा 150 मॉडेल आहे त्याचं. तो कॉम्बो आपण USB मध्ये यूज करत आहे. जर याच्या ऑल डिटेल्स तुम्हाला जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही ऑल डिटेल्स ऍड केलेले आहेत. तसेच आमच्या ऑफिसच्या पण ऑल डिटेल्स आम्ही या डिस्क्रिप्शन मध्ये ऍड केले आहेत. याचं बिल्ड आता साधारण याची प्राइस जर कॉस्ट तुम्हाला बघायचं तर 50,000 पर्यंत गेलेलं आहे. 50,000 प्राइस गेलेली आहे. त्याच्या ऑल डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये ऍड करतो, ते तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे आपण नवीन बिल्ड करत आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली नोटिफिकेशन मध्ये भेटून जाईल. थँक्यू.